आधी पुनर्वसन मग धरण असा कायदा असतानाही आजरा येथील आंबेहोळ धरणाचं घळभरणीचं काम सुरू झालं। गेली काही वर्षे आंबेहोळ धरणग्रस्त नागरिक आपल्या हक्कांसाठी झगडत आहेत, पण घळभरणीच्या ठिकाणी बंदूकधारी पोलीस ठेवून प्रकल्पग्रस्तांना बाजूला सारून काम सुरू झालं। शाहू, फुले, आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेवर आलेल्या सत्तेतील नेत्यांनी धरणग्रस्तांचा विश्वासघात केला अशी प्रतिक्रिया या भागात उमटत आहे। आजरा तालुक्यातील आंबेहोळ धरणग्रस्तांच्या मागण्यांसाठी आजवर अनेक आंदोलनं झाली आणि बैठका झाल्या, मात्र ज्यांनी धरणासाठी आपल्या जमिनी दिल्या त्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन अजूनही झालेलं नाही। धरणग्रस्तांवरील अन्याय हा प्रत्येक बैठकीत केवळ चर्चेचा विषय असतो, मात्र आजवर कधीच न्याय मिळाला नाही अशी धरणग्रस्तांची भावना आहे। अशा परिस्थितीत आजरा तालुक्यातील आंबेहोळ प्रकल्पातील घळभरणीचं काम आज सुरू झालं। वास्तविक आधी पुनर्वसन आणि मग धरण ही राज्य सरकारचीच घोषणा आहे, पण धरणग्रस्तांचे प्रश्न आणि मागण्या बाजूला ठेवून त्यांचा विरोध डावलून घळभरणीचं काम सुरू झालं। राज्यातील महाविकास आघाडी सरकार न्याय देईल अशी अपेक्षा होती, पण प्रत्येक वेळी धरणग्रस्तांवर अन्याय का असा सवाल इथल्या शेतकऱ्यांनी विचारलाय। घळभरणीच्या ठिकाणी बंदूकधारी पोलीस ठेवून एक प्रकारे दडपशाहीतून हे काम सुरू आहे। पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर असा प्रकार होत असेल तर शाहू, फुले, आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही अशी प्रतिक्रिया यावेळी उमटली। थांबवा, आमचं पुनर्वसन करा, आम्ही गळभरणी करायला येतो, आम्ही शेतकरी गळभरणी करायला येतो, चुरून करू नका अशी माझी नम्र विनंती आहे। अजूनही माझी विनंती आहे सरकारला, तुला माझी विनंती आहे, आमच्या धरणग्रस्तांच्यावर नांगर करू नका। आम्ही आता लढलोय, थकलोय, आमच्या केसेस सुद्धा पडल्या, पण माझ्या धरणग्रस्ताचं, गरीब शेतकऱ्याचं अद्याप नुकसान झालेलं आहे, कुणीही बघितलं नाही। ज्याला 5 एकर त्याच्या कुटुंबात संख्या 21, 6 एकर जमीन द्यायला लागती त्याला तुम्ही 4 देतो म्हणताय, कशाचे आधार आहे याचं उत्तर द्या। बैठकीला बसा, आमचं कोणी चार्ज पण ऐकून घेत नाही। अशी उभ्या उभ्या मीटिंग 5 धरणाचे लोक एकत्र बोलवता आणि आमची कुचेष्टा करता का? तारा राणीचं बागर नव्हतं, तुम्ही व्यवस्थित मीटिंग घ्या, आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि मग गळबडणी करा। आम्ही आमचे शेतकरी तिथं दगडा करा घेऊन येतो। गेली 15 वर्षे आंबेहोळ प्रकल्पाचं काम रखडलंय। सुमारे 70% काम पूर्ण असलं तरी धरणग्रस्तांचे प्रश्न मात्र भिजत पडलेले आहेत।